विषय OC&M. आपलं तिसरं प्रकरण चालू आहे उद्योजकतेचा विकास, डेव्हलपमेंट ऑफ एंटरप्रेनरशिप. आजच्या प्रस्तुत पाठामध्ये आपण उद्योजकाचे वैशिष्ट्य अभ्यासणार आहोत. फीचर्स ऑफ एंटरप्रेनर. आजचे लेक्चर सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक महत्त्वाची सूचना द्यायची आहे. आजपासून आपण प्रत्येक लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला होमवर्क देणार आहे. तो होमवर्क तुम्ही वेळच्या वेळी पूर्ण करायचा आहे. प्रकरण संपल्यानंतर तुम्हाला जो होमवर्क दिला जातो तो होमवर्क करण्यासाठी तुमचा बराचसा वेळ जातो आणि तो होमवर्क करण्याचा लोड येतो. असं होऊ नये म्हणून प्रत्येक लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला होमवर्क दिला जाणार आहे, तर तो तुम्ही होमवर्क वेळच्या वेळी पूर्ण करायचा आहे. या अगोदर आपली जी 2 प्रकरणं झालेली आहेत त्या 2 प्रकरणांचा होमवर्क तुमचा पूर्ण झालेला असेल अशी मी अपेक्षा बाळगते. तर चला सुरुवात करूया आजच्या पाठाला. आज आपण अभ्यासणार आहोत उद्योजकाची वैशिष्ट्ये, फीचर्स ऑफ एंटरप्रेनर्स. उद्योजक एक अशी व्यक्ती आहे की जी प्रामाणिकपणे समर्पण वृत्तीने व्यवसाय सुरू करत असते, कठोर परिश्रम घेत असते, मेहनत घेत असते आणि व्यवसाय यशस्वी करत असते. उद्योजकाची काही आवश्यक अशी वैशिष्ट्ये असतात. तर ती वैशिष्ट्ये नेमकी कोणकोणती, तर त्या वैशिष्ट्यांचा आपण अभ्यास करणार आहोत. पहिलं वैशिष्ट्य आहे बौद्धिक क्षमता. उद्योजकाचे बौद्धिक क्षमता हा जो काही गुण आहे त्या गुणांच्या आधारावर तो व्यवसाय विकसित करत असतो. व्यवसायामध्ये जे काही महत्त्वाचे निर्णय असतात ते महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी बौद्धिक क्षमतेचा वापर त्याला करावा लागतो. या बौद्धिक क्षमतेच्या आधारावरच व्यवसायाचा विकास आणि यश अवलंबून आहे. त्यानंतर पुढील आहे भविष्यातील दूरदृष्टी. उद्योजकाला भविष्यातील दूरदृष्टी पण असते. म्हणजेच व्यवसायात जे काही बदल होणार आहेत त्या बदलांचा त्याला अभ्यास असतो, त्या बदलांचं त्याला ज्ञान असतं आणि त्या ज्ञानाच्या आधारावरच तो व्यवसायामध्ये आवश्यक असे निर्णय घेत असतो आणि त्या निर्णयाद्वारे तो जो काही वस्तू किंवा सेवा उत्पादित करत असेल तर बाजारातील बदलत्या परिस्थितीला अनुसरून तो त्याच्या उत्पादनात बदल करून आवश्यक ती बाजारपेठ मिळवत असतो. त्यानंतर पुढील आहे कठोर परिश्रम. कुठलेही काम जर यशस्वीपणे पूर्ण करायचं असेल तर त्यासाठी कठोर परिश्रम आवश्यक असतात आणि व्यवसाय म्हटलं तर व्यवसायामध्ये कठोर परिश्रम हे आलेच. कठोर परिश्रम हे व्यवसायाचं यश मिळवण्याचं एक महत्त्वाचं साधन आहे, महत्त्वाची कृती आहे. व्यावसायिकाला किंवा उद्योजकाला व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम घ्यायचे असतात. तो कठोर परिश्रमही घेत असतो. ते जे कठोर परिश्रम घेत असतो त्या कठोर परिश्रमाला मर्यादा असत नाही. कारण जर नोकरांचा आपण विचार केला तर नोकरांना एक ठराविक वेळेपर्यंत, मर्यादित वेळेपर्यंत काम असतं. परंतु व्यावसायिकाचं किंवा उद्योजकाचं मात्र असं असत नाही. अमर्यादित वेळ तो काम करत राहतो, सततच काम करत असतो, त्याला काम करावंच लागतं. म्हणजेच कठोर परिश्रमाच्या साहाय्याने तो व्यवसायाला यश मिळविण्याचा मार्ग सोपा करत असतो, सुकर करत असतो. त्यानंतर पुढील आहे तांत्रिक ज्ञान, म्हणजे थोडक्यात तंत्रज्ञान. उद्योजकाला तंत्रज्ञान किंवा तांत्रिक ज्ञान माहित असतं. त्या ज्ञानाच्या आधारावरच व्यवसायातील ज्या काही तांत्रिक समस्या असतील त्या तांत्रिक समस्या सोडविण्यासाठी त्याला मदत होत असते. तांत्रिक ज्ञानाचा वापर करून व्यवसायात जी काही बदलती परिस्थिती आहे त्या बदलत्या परिस्थितीला तो सहज तोंड देऊ शकतो. कारण बाजारपेठेमध्ये जे काही नवनवीन तंत्रज्ञान येत असतं त्या तंत्रज्ञानाचा वापर त्याला ज्ञान असल्यामुळे तो सहज करू शकतो आणि त्या तंत्रज्ञानाच्या आधारावर बाजारातील बदलत्या परिस्थितीला तो सहज तोंड देऊ शकतो. त्यानंतर पुढील आहे संज्ञापन कौशल्य. संज्ञापन कौशल्य म्हणजे काय, की एकमेकांशी संवाद साधणं, दुसऱ्या व्यक्तीशी जो काही आपण संपर्क साधत असतो तो संपर्क साधण्याची कला म्हणजे संज्ञापन कौशल्य होय.
उद्योजकाकडे संज्ञापन कौशल्य असते. त्याचा अनेक व्यक्तींशी संपर्क येत असतो. त्या व्यक्ती म्हणजेच ग्राहक असतील, कर्मचारी वर्ग असेल किंवा बाजारपेठेतील आवश्यक किंवा महत्त्वाचे ज्यांच्याशी व्यवहार होत असतात असे व्यापारी वर्ग असतील. त्याचबरोबर गुंतवणूकदार, धनको, ऋणको अशा अनेक महत्त्वाच्या व्यक्तींबरोबर उद्योजकाचा संपर्क होत असतो. यासाठी त्याच्याकडे जे काही संज्ञापन कौशल्य आहे त्या संज्ञापन कौशल्याच्या आधारावर या सर्व व्यक्तींशी तो निर्विवाद संपर्क साधू शकतो आणि व्यवसायाचे यश मिळवू शकतो. त्यानंतर पुढील आहे उच्च आशावादी. उद्योजक व्यक्ती ही उच्च आशावादी असते. म्हणजे कोणतेही काम करताना ती व्यक्ती अतिशय सकारात्मक पद्धतीने काम करत असते. सकारात्मक ऊर्जेच्या वापराच्या साहाय्यानेच ही उद्योजक व्यवसायात यश मिळवू शकते. त्यानंतर पुढील आहे जोखीम घेणे. आपण उद्योजकाच्या व्याख्येमध्येच अभ्यास केला आहे की नफा मिळवण्यासाठी किंवा पैसे कमविण्यासाठी जी व्यक्ती व्यवसाय सुरू करते आणि जोखीम स्वीकारते ते म्हणजेच उद्योजक. व्यवसाय सुरू करताना व्यावसायिकाला खूप मोठ्या प्रमाणात जोखीम स्वीकारावी लागते. मग ही जोखीम स्वीकारणं व्यवसायामध्ये एखादा निर्णय घेण्याबाबत असेल किंवा व्यावसायिकाने दुसरा जोड व्यवसाय सुरू करण्याबाबत असेल, या अनेक कारणास्तव उद्योजकाला विविध जोखीमा स्वीकाराव्या लागतात. या जोखीमा स्वीकारणं आणि ते यशस्वीपणे पार पाडणं यामुळे व्यावसायिकाला यश मिळतं, नफा प्राप्ती होत असते. त्यानंतर पुढील आहे आत्मविश्वास. प्रत्येक व्यक्तीमध्ये आत्मविश्वास असणं आवश्यक आहे आणि उद्योजकाला तर व्यवसाय सांभाळायचा असतो, त्यामुळे साहजिकच त्याच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात आत्मविश्वास असतो. या आत्मविश्वासाच्या आधारावरच व्यवसायातील महत्त्वाचे निर्णय तो घेत असतो आणि त्या निर्णयाप्रती तो कार्यवाही करत असतो. तर अशा प्रकारे आपण उद्योजकाची वैशिष्ट्ये अभ्यासलेली आहेत. आता आपण पुन्हा एकदा या वैशिष्ट्यांचा थोडक्यात अभ्यास करूया. पहिलं आपण बौद्धिक क्षमता. उद्योजकाची बौद्धिक क्षमता ही जास्त असते आणि त्या बौद्धिक क्षमतेचा वापर करूनच व्यवसायामध्ये आवश्यक निर्णय, महत्त्वाचे निर्णय त्याला घ्यावे लागत असतात. त्यानंतर पुढील पाहिलं आपण भविष्यातील दूरदृष्टी. व्यावसायिकाला भविष्याची दूरदृष्टी असते. म्हणजे व्यवसायात जे काही बदल होणार आहेत, बाजारपेठांमध्ये जे काही बदल होणार आहेत, तर त्या बदलांची त्याला जाणीव असते, त्याला ज्ञान असतं आणि त्या ज्ञानाच्या आधारेच तो व्यवसायामध्ये आवश्यक तो बदल करू शकतो आणि बाजारपेठेत जी काही स्पर्धा निर्माण होत असते, होणार असते, त्या स्पर्धेला तो तोंड देण्यास सक्षम होऊ शकतो. त्यानंतर तिसरा पाहिलं आपण कठोर परिश्रम. उद्योजकाला व्यवसायाच्या विकासासाठी, वाढीसाठी कठोर परिश्रम घ्यावे लागतात आणि त्याच्या कठोर परिश्रमाला वेळेची मर्यादा नसते. तो खूप सारा वेळ अतिशय प्रामाणिकपणे कष्ट करत असतो, समर्पण वृत्तीने कष्ट करत असतो आणि त्या कष्टाचं फळ म्हणजे त्याला नफा मिळत असतो. त्यानंतर पुढील आहे तांत्रिक ज्ञान. आपण पाहिलं की उद्योजकाला तंत्रज्ञान असणं आवश्यक आहे. त्या तंत्रज्ञानाच्या आधारावरच बाजारातील नवनवीन तंत्रज्ञानाची त्याला माहिती असते, त्यामुळे त्या तंत्रज्ञानाचा वापर व्यवसायाच्या विकासासाठी तो करू शकतो. त्यानंतर पुढील पाहिलं आपण संज्ञापन कौशल्य. संज्ञापन कौशल्य म्हणजे काय सांगितलं? संभाषण साधण्याची कला, संपर्क साधण्याची कला म्हणजे संज्ञापन कौशल्य. ह्या संज्ञापन कौशल्याचा वापर उद्योजक त्याच्याबरोबर जे काही संबंधित व्यक्ती आहेत त्यांच्याशी करत असतो. मग उदाहरणार्थ महत्त्वाच्या व्यक्ती कोणत्या सांगितल्या आपण? ग्राहक, कर्मचारी वर्ग, गुंतवणूकदार, धनको, ऋणको, बाजारातील व्यापारी इत्यादीशी त्याला संपर्क साधताना संज्ञापन कौशल्याचा वापर करावा लागतो आणि या कौशल्याच्या आधारावरच तो चांगल्या प्रकारचे निर्णय घेऊ शकतो आणि व्यवसाय विकासाकडे नेऊ शकतो. त्यानंतर पुढील पाहिलं आपण उच्च आशावादी. व्यावसायिक हा उच्च आशावादी असतो, म्हणजेच काम करताना त्याच्यामध्ये सकारात्मक एक ऊर्जा निर्मिती असते, म्हणजे होत असते आणि त्याच्या
साहाय्यानेच तो महत्त्वाचे निर्णय घेत असतो. ही आशावादी वृत्ती असल्यामुळे की कितीही समस्या आल्या तरी त्या समस्यांना तो सहज तोंड देऊ शकतो आणि त्या समस्यातून बाहेर पडू शकतो. त्यानंतर पुढील पाहिलं आपण जोखीम घेणे. आपण व्याख्येतच अभ्यासलेला आहे की उद्योजक म्हणजे अशी व्यक्ती की जी पैसा कमविण्यासाठी मिळविण्यासाठी व्यवसाय सुरू करते आणि जोखीमही स्वीकारते. म्हणजे व्यवसाय सुरू करणं हीच एक मोठी जोखीम आहे. मग अशा जोखीमा ज्या आहेत त्या वेळोवेळी उद्योजकाला स्वीकाराव्या लागतात, त्याशिवाय त्याला नफा प्राप्ती होत नाही. कारण जोखीम स्वीकारणं याचं जे काही फळ आहे ते म्हणजेच नफा प्राप्ती आहे. आणि नफा मिळवण्यासाठी या उद्योजकाला वेळोवेळी अनेक जोखीमांना तोंड द्यावं लागत असतं. मग ही जोखीम नवीन व्यवसाय सुरू करण्याची असेल किंवा इतर काही असतील. त्यानंतर शेवटचं पाहिलं आपण आत्मविश्वास. उद्योजकामध्ये आत्मविश्वास असणं आवश्यक आहे, कारण त्याला व्यवसाय सांभाळायचा असतो, तो व्यवसायाचा मालक असतो. यासाठी तो व्यवसाय चांगला सांभाळू शकतो हा एकदा का त्याला आत्मविश्वास आला तर तो व्यवसायाबाबतचे महत्त्वाचे निर्णय सहज घेऊ शकतो. अशा प्रकारे आपण हे जे काही उद्योजकांची वैशिष्ट्ये अभ्यासलेली आहेत, तर ही वैशिष्ट्ये इथेच संपलेली आहेत. तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून द्यायची आहे की तुम्हाला जो काही होमवर्क देणार आहे तर तो तुम्ही वेळच्या वेळी पूर्ण करायचा आहे. तर आजचं आपलं हे लेक्चर इथेच संपलं. धन्यवाद.